सरस्वती नदी. ही सरस्वती नदी आहे. मंदाकिनी पुढे त्या देवळाच्या पाठीमागून वाहते. इथे ही सरस्वती नदी आहे. त्या साईडने मंदाकिनी रिव्हर इकडून वाहते. बर्फाचंच पाणी खाली येतं. 12,000 फुटावर आहे आम्ही आता. हां ती शिळा भीमशिळा म्हणतात त्याला. त्याच्यामुळे पूर्णपणे मंदिर वाचलं. पाण्याचा प्रवाह इथपर्यंत आलाच नाही असं म्हणतात. आणि हे सगळं मंदाकिनी रिव्हर इथून वाहते. अशी वाहत इथून कंप्लीट खाली येते. मंदिर आहे, गर्दी भरपूर आहे. पण आम्हाला ते व्हिडिओ शूट आम्हाला याला अलाउड आहे. VIP दर्शन आहे. बाकी गर्दी इथे संपूर्ण बघितलं तर प्रचंड गर्दी. आम्हाला VIP दर्शनमुळे डायरेक्ट घेऊन जाणार आहे तिकडे आतमध्ये. मंदिराचं कळस दर्शन घ्या. पूर्ण ढगजमा झालेत. थोडीशी बर्फ दिसत होता. मंदाकिनी रिव्हर इथून वाहते. आणि इथे शिळा आहे. शिळा आहे इथे. हे मंदिराचा मागचा भाग आहे. आणि शंकराचार्यांचं इथे. इथून वरतीला बघितलं हे सगळं हिमालय. इथून ते मंदाकिनी रिव्हर वाहते. हे सगळं आता बर्फ आहे वरती. सगळे ढगात गेले आता. समाधी रस्ता केला त्यांनी यायला जायला. हे पण येतो इथे. कर्पूरगौरम करुणावतारम ही जी समोर आता गुफा दाखवतोय ही गुफा आहे. जिथे मोदी इथे संन्यास घेऊन तिथे राहायला आले होते म्हणाले ना. इथे त्याच्यामध्ये गुफेमध्ये राहायला आले होते. ही गुफा आहे. इथे झेंडे फडकताना दिसत आहेत ना तिथे. ही गुफा इथे येऊन ते राहिले होते आणि संन्यास घेऊन जे निघाले होते ते. आणि इथे वरती आहे. जाणवतं की पूर्णपणे पाठीमागं ती शिळा बरोबर एक्झॅक्टली ती मंदिराच्या पाठीमागे येऊन पडली. हे करून ते मंदिर वाचेल म्हणून.
दिसते बरोबर आकार मंदिराचा, पूर्ण तेवढ्याच आकाराची शिला आहे ती बरोबर. गर्दी प्रचंड आहे त्यामुळे मग सगळं भैरव मंदिर, खाली सरस्वती रिवर. भैरव मंदिरला जायचा रस्ता आहे, तिथून वरती जायचं.